बोंबील मार्केटमधून आणले की बहुतेक वेळेला ते कुरकुरीत होत नाही, ते असे मोडतात, कारण बोंबलामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं. त्यासाठी आम्ही मालवणी लोक एक छोटीशी ट्रिक वापरतो. आज ती तुमच्याबरोबर आम्ही शेअर करणार आहोत. नमस्कार, मी सरोज. परब किचनमध्ये खूप खूप स्वागत. हे 7-8 बोंबील मी मार्केटमधून घेऊन आली आहे. त्याला असे साफ करताना कोळीला मी मध्ये चीर पाडायला सांगितले, कारण मला हे बोंबील भाजायचे आहेत कुरकुरीत असे, त्यामुळे अशी मध्ये चीर पाडून घेतली आहे. आता बघा ह्या बोंबिलामध्ये किती पाणी आहे, हे बघा. आता आपल्याला हेच पाणी नको आहे, कारण हे पाणी असलं तर बोंबील आपले कुरकुरीत होत नाही. आता हे बोंबील आपल्याला 3-4 पाण्यामध्ये स्वच्छ असे धुवून घ्यायचे. मध्ये जे ह्या टाकाऊ गोष्टी असतात त्या अशा आपल्याला पाण्यामध्ये धुताना काढून टाकून द्यायचे. चला आपण आता बोंबील धुवून घेऊया. आता हे एक एक करून आपल्याला बोंबील असे स्वच्छ धुवून घ्यायचे. आता हे बघा, बोंबील धुतल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं हे पाणी आलं आहे, ते आपल्याला असं निथळून काढून टाकायचं आहे. आता हे बोंबील आपले व्यवस्थित स्वच्छ झाले. त्याला मी एका मोठ्या वाडग्यात घेतं, म्हणजे आपल्याला हळद, मीठ आणि आगळ लावून ठेवायचं आहे. आगळ लावल्यामुळे ह्या बोंबीलमधलं जे एक्स्ट्राचं पाणी असतं ते निघून जातं. आता हा आगळ आहे, गावावरून आमच्यासाठी मागवतो, तो मी बोंबलाला लावून ठेवते. बस हा 2 ते 3 चमचे आगळ लावला आहे मी. आगळ आणि ही अर्धा चमचा हळद आहे आणि हे मीठ आपण आता ह्याला चोळून घेऊया आणि ह्याला 1 तास आपल्याला असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून या बोंबलामधलं पाणी निघून जाईल. ते मी तुम्हाला नंतर दाखवते. हे बघा, अर्ध्या तासानंतर बोंबलामधलं पाणी निघून गेलं आहे. हे बघा. आता आपल्याला काय करायचं आहे, हे थोडंसं हाताने दाबून असे बोंबील घ्यायचे आहेत, म्हणजे जेवढं पाणी असेल नसेल तेही थोडंसं निघेल आणि दुसऱ्या बाउलमध्ये आपल्याला त्याला ट्रान्सफर करायचे आहेत. असे हाताचा दाब देऊन मुठ्ठीमध्ये आपल्याला यातलं पाणी असं काढून घ्यायचं आहे. एवढं बोंबीलमध्ये पाणी होतं जे निघालेलं आहे. तर आपण ह्याला परत मीठ, हळद आणि मसाला लावून घेऊया, कारण आपण जे पाणी काढून टाकलं त्याच्यामध्ये मीठ आणि हळद आणि मसाला निघून गेला आहे. मच्छी मसाला अर्धा चमचा आपण ह्याला लावून घेऊया आणि याला परत असं 10 मिनटं बाजूला ठेवूया. आता बोंबील फ्राय करण्यासाठी इथे मी 4 चमचे रवा घेतला आहे आणि 2 चमचे तांदळाचं पीठ, 2 चमचे मी माझ्याकडे असलेलं भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. त्याने बोंबील छान कुरकुरीत होतात. आणि त्यामध्ये थोडासा अर्धा चमचा मसाला, कारण आपण ऑलरेडी बोंबलाला अर्धा चमचा मसाला लावून ठेवलेला आहे. आता हे आपल्याला मिक्सचर असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बोंबील फ्राय करण्यासाठी मी तवा ठेवलेला आहे. तवा गरम होईपर्यंत आपला गॅस हाय फ्लेमवर असणार आहे आणि जसा तवा गरम होईल तसं आपण त्याला लो टू मीडियम फ्लेमवर ठेवणार आहोत. आता तवा आपला चांगला तापलेला आहे, त्याच्यावर आपण भरपूर सारं तेल घालूया, जवळजवळ मोठे चमचे 2 ते 3. आपल्याला हे बोंबलाला दोन्ही बाजूने व्यवस्थित कोटिंग लावून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं कोटिंग असं काढून टाकायचं आणि एक एक करून बोंबील तव्यावर फ्राय होण्यासाठी ठेवून द्यायचे. हे बोंबलाला आपल्याला आता एक एक बोंबलाला व्यवस्थित असं दोन्ही बाजूने कोटिंग लावून घ्यायचं आहे आणि आपल्या तव्यावर हे बोंबील फ्राय होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. एक्स्ट्राचं जे कोटिंग असेल ते असं झाडायचं, म्हणजे निघतं. आणि आता हे बोंबील जातील तव्यावर फ्राय होण्यासाठी. जेवढा स्लो गॅस आपण ठेवू शकतो तेवढा स्लो गॅसवरच बोंबील आपल्याला भाजायचे, म्हणजे खूप छान कुरकुरीत होतात. आता ह्याच्या बाजूने थोडंसं तेल सोडायचं. आता हे बोंबील एका साईडने कुरकुरीत असे फ्राय झालेले आहेत. आता त्याला आपण हलक्या हाताने परतवून घेऊया. असं थोडासा दाब द्यायचा आणि आता परत ह्या दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला बोंबील हे चांगले फ्राय करून घ्यायचे. बोंबील आपण परतवून घेऊया हलक्या हाताने. हे बघा, छान असे कुरकुरीत झालेले आहे.
2 मिनिटानंतर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आपले कुरकुरीत बोंबील तयार. आता हे बोंबील आपले फ्राय झालेले आहेत. मी एका प्लेटमध्ये काढून घेते. छान असे कुरकुरीत. अशा प्रकारे सर्व बोंबील मी कुरकुरीत फ्राय करून घेते आणि ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा कसे झाले. आणि हो, परब किचन लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.